गोकुळ सोबत गोकुल. सोशल मीडियावरती एका युवतीच्या बाबतीत बदनामीकारक टिप्पणी करणाऱ्या कुडाळ तालुक्यातील एका गावातील युवकाला जाब विचारण्यासाठी गेल्यानंतर घडलेल्या घटनेचं विकृत चित्र रंगवत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची तसंच संबंधित युवतीची बदनामी करण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्याचा गंभीर आरोप मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर यांनी केला आहे. अपूर्ण माहितीच्या आधारे सोशल मीडियावरती बदनामीकारक पोस्ट करणाऱ्यांचा त्यांनी जाहीर निषेध करत कठोर उत्तर दिलं जाईल असा इशाराही दिला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की सोशल इन्फ्लुएन्सर म्हणून काम करणाऱ्या नमिता सावंत यांच्याविषयी एक आक्षेपार्ह पोस्ट फेसबुकवर एका व्यक्तीने प्रसिद्ध केली होती. नमिता सावंत या आपल्या ओवळ्यातल्या रहिवासी आहेत. मालवणी इन्फ्लुएन्सर म्हणून त्यांचे बरेच फॉलोअर्स आहेत आणि त्यांचा भाऊ जो आहे तो आपल्या ओवळ्यातला मनसेचा शाखाध्यक्ष आहे आणि त्या अँगलने त्या आमच्या पक्षाकडे आल्या. आता पक्षाकडे आल्यानंतर एक मराठी मुलगी जेव्हा मदत मागते तेव्हा तिला मदत करणं हे मनसेची सगळ्यात प्राथमिकता आहे आणि त्यानंतर लगेचच आम्ही ही जी व्यक्ती कोण आहे तिच्या गावी गेलो. गावी अशासाठी गेलो की बाबा तुला काय प्रॉब्लेम, नेमका तुझा काय प्रॉब्लेम आहे आणि अशा प्रकारची घाणेरडी पोस्ट तू कशासाठी एका सोशल प्लॅटफॉर्मवर केलीस याचा खुलासा आम्हाला दे हे विचारण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. आम्ही गेल्यानंतर साधारण तिथून 200 मीटरच्या अंतरावर चालत जावं लागतं. त्या व्यक्तीच्या घरी जाण्यासाठी चालत जावं लागतं. तर आम्हाला बघितल्यानंतर ही जी व्यक्ती होती ती घराच्या पाठी पळाली आणि पाठी पळाली आणि त्यानंतर तिने त्या ठिकाणी जी विहीर होती त्या विहिरीत उडी मारली. आता विहिरीत उडी मारली ही बाब आमच्या माणसाला समजल्यानंतर आमची माणसं लगेच आम्ही सगळेजण धावत गेलो, त्या विहिरीकडे गेलो. आमच्या लोकांनी विहिरीत उडी मारली आणि त्याला अक्षरशः त्याला वाचवलं. तर त्याला आम्ही वरती काढलं, राजू बांधून त्याचा जीव वाचवला आणि त्याला त्याच्या घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यानंतर त्या ठिकाणी त्या घरातली त्याची आई होती, बायको होती, त्याची मुलं त्या ठिकाणी होती. तर त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्यानंतर आम्ही सगळे शॉकमध्ये गेलो की हा व्यक्ती एवढा विकृत असेल असं आम्हाला सुद्धा वाटलं नव्हतं. त्या ठिकाणी घरातली तिची आई सांगायला लागली की हा आम्हाला त्रास देतोय म्हणून. तिची छोटी मुलगी आहे 5 वर्षाची, ती मुलगी आम्हाला सांगायला लागली की हा मला रोज मारतो म्हणून. तर बाबा त्या ठिकाणी आम्ही त्याला समजवलं आमच्या भाषेत की बाबा असं काय करू नको. आलं लक्षात की आणि हा जो काय प्रकार केला तो अतिशय निंदनीय प्रकार आहे आणि त्याने त्या ठिकाणी माफी पण मागितली की माझ्याकडून चुकीची गोष्ट घडली आणि ह्याच्या पुढे या प्रकारच्या अशा प्रकारच्या कुठल्याही पोस्ट आपण सोशल मीडियावर टाकणार नाही असं त्याने त्या ठिकाणी कबूल केलं. आणि त्यानंतर आमची नमिता ताई तिथे होती, त्यांची बातचीत झाली आणि तो विषय आम्ही तिथे संपवून टाकला. हा विषय झाल्यानंतर एका ग्रुपवर अशी पोस्ट टाकली की नमिता सावंत आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण केली आणि त्यानंतर त्याने आत्महत्या केली. तर आम्हाला इथे सांगायचं आहे की मनसेच्या एकाही कुठल्या कार्यकर्त्याने किंवा एकाही पदाधिकाऱ्याने त्याला हात पण लावला नाही. उलट आम्ही त्याचा जीव वाचवला. त्याचा कुठेतरी आम्हाला मानसिक त्रास होतोय. तर काही लोकांचे आम्हाला फोन आले की अरे बाबा हे काय आहे, तर त्याचा खुलासा करण्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी जमलो. सुरुवातीलाच आम्ही सांगतो की मनसेच्या एकाही कुठल्याही कार्यकर्त्याने त्याला हात पण लावला नाहीये. उलट आम्ही त्याचा जीव वाचवला आणि त्याचा जीव वाचवला म्हणून घरातल्याने सुद्धा आम्हाला सांगितलं की बाबा बरं केलं नाही. आणि असं असताना मनसेच्या बद्दल किंवा नमिता सावंत यांच्याबद्दल चुकीच्या गोष्टी पसरवणं आणि त्याचा फायदा घेऊन आपली कुठेतरी पोळी भाजणं हे चुकीचं आहे. नमस्कार, मी नमिता सावंत, सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून मी कोकणात काम करते आणि माझे बऱ्यापैकी फॉलोअर्स आहेत आपल्या कोकणातले. म्हणजे सांगायला गेलं तर अर्ध्या जगभरात मी प्रसिद्ध झाली आहे. तर हे कुठेतरी कोणाला तरी खुपतंय म्हणून प्रसाद परब नावाच्या माणसाने ना माझी बदनामी चालू केलेली आहे. ती का करतोय, कशासाठी करतोय हे मला काहीही माहिती नाहीये. आणि माझा एक विषय झालेला तो मी व्हिडिओ पोस्ट केला होता की एका माणसाने अश्लील अशी मला एक कमेंट केली होती. तर ती कमेंट मी बघितली. त्याच्यानंतर मी मुंबईवरून गावी आली आणि गावी आल्यानंतर मी मनसेकडे धाव घेतली. का तर मला माहिती होतं की हे मला मदत करतील म्हणून त्यांच्याकडे धाव घेतली आणि त्यांना घेऊन मी त्या माणसाच्या घरी गेली. कारण मला विषय वाढवायचा नाही होता. कारण गरीब कुटुंब आहे, दिव्यांग आहे ही व्यक्ती असं मला कळल्यानंतर मी म्हटलं की पोलिसांच्या हातात देण्यापेक्षा यांना घेऊन जाते, समजून सांगतील आणि आम्ही येऊ. तर आम्ही गेल्याच्या नंतर तिथे ह्यांनी प्रकरण सांगितलं जे काही घडलं ते. तर मनसेवाले सगळे अधिकारी माझ्यासोबत होते, त्यांनी त्यांना वाचवलं आणि त्याच्यानंतर आम्ही कोणीही मनसेच्या अधिकाऱ्यांनी पण आणि मी पण एकही त्याला हातबोट काहीच लावलं नाही.
त्याच्यानंतर ना त्याची आई वगैरे असे सांगायला लागली की हा मरायलाच पाहिजे होता, हा मला खूप मारतो, हा खूप त्रास देतो. बायको पण त्याची अतिशय त्या व्यक्तीला कंटाळलेली आहे. आणि त्याच्यानंतर झुंजार संस्था म्हणून ना त्या गाववाल्यांनी कोणी घालून दिली माहिती नाही, पण त्या संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष ह्याला पद भेटल्यानंतर हा गावामध्ये पण दरारा करायला लागला आणि घरात पण त्याची जरा शब्द वगैरे अरेरावी करायला लागला. त्याच्यामुळे घरामध्ये पण तो खूप लोकांना त्रास द्यायला लागला. आणि त्याच्यानंतर काय झालं, आम्ही तिथे त्याला समजवलं, सगळं व्यवस्थित हे केलं. मी त्यांची माफी म्हणजे त्यांच्याकडून फक्त माफीचा एक व्हिडिओ घेतला आणि नंतर आम्ही लगेच आलो घरी. त्याच्यानंतर प्रसाद परब या माणसाने मला टार्गेट करण्यासाठी तो विषय उचलून धरला. ह्यांना पण माहिती आहे, तुम्ही पण बघताय सगळ्या गोष्टी, तर हा तो माणूस का करतोय? प्रसाद परब याचं माझ्याशी काही दुश्मनी आहे का हे मला विचारायचंय त्याला. आणि त्याला योग्य ती त्याच्यावर हे घेतली पाहिजे असं माझं मत आहे. कारण माझ्यासारख्या अशा खूप मुली आहेत ज्यांना ना अशा घाणेरड्या कमेंट येतात. मी आवाज का उठवला ह्या गोष्टीवर? कारण काही कमी समाजातल्या मुली असतात, काही गरीब घराण्यातल्या असतात, त्यांना काय वाटतं की आपल्यासाठी कोण उभं राहणार आहे इथे, घाबरून असे ते गप्प राहतात, शांत राहतात. पण मी आवाज उठवल्यानंतर मला सोशल मीडियाचा एवढा चांगला रिस्पॉन्स आला ना की माझी जी माणसं होती, जी मी ज्यांना ओळखतही नाही, त्यांनी मला एवढे चांगले रिस्पॉन्स दिले की ताई तू लढ, आम्ही तुझ्या सोबत आहोत. तसेच माझ्यासाठी माझी माणसे धावून आली आणि माझ्यासाठी लढायला तयार झाली. माझा राजकारणाशी काही संबंध नाहीये, पण माझ्यासाठी धावून आला तो माझ्यासाठी देव. असं माझ्यासाठी मनसे माझ्यासाठी देव ठरली. मग त्या मनसे विरुद्ध आणि माझ्या विरुद्ध हा प्रसाद परब का असं करतोय ते मला काही माहिती नाही.